हॅलो स्टुडंट्स, डिझाईन ड्रॉइंगमध्ये तुम्हाला प्रॅक्टिस ऑफ आउटलाईन्स ऑफ मोटिव्स हे यूज करायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये लिव्ज येतात, फ्लावर्स, बटरफ्लाय, फिश किंवा बर्ड्स. ओके, तर तुम्हाला ह्याची प्रॅक्टिस करायची आहे आणि प्रॅक्टिस केल्यावर जे तुम्ही डिझाईन ड्रॉ करणार आहे स्क्वेअरमध्ये, ओके, तर हे असं ओव्हरलॅप्स झालेले पाहिजे. म्हणजे जे शेप्स आहे याच्यामध्ये हे न्यू शेप्स फॉर्म होतात ओव्हरलॅपिंग केल्यामुळे. तर याच्यामध्ये आणि याच्यामध्ये वेगळे वेगळे कलर्स तुम्हाला फिल करायचे आहे. याच्यामध्ये एक्झाम्पल दिलं आहे. अगोदर सर्कलमध्ये आलं 3 सर्कल्स, 3 लिव्ज, 3 ट्रायंगल. ओके, तर याच्यामध्ये आणि ह्या 3 रिदमिक लाईन्स. ओके, क्वेश्चन आला तेव्हा क्वेश्चन नीट वाचा आणि तसंच ड्रॉ करा, पण या स्टेप्स फॉलो करा. ओके, आता तुम्हाला कलर व्हीलची इमेज माहिती आहे. तर त्याच्यामध्ये येलो, ऑरेंज, रेड, व्हायलेट, ब्लू आणि ग्रीन. ओके, तर आता येलो प्लस ऑरेंज, ऑरेंज प्लस रेड, रेड प्लस व्हायलेट प्लस ब्लू, ब्लू प्लस ग्रीन अँड ग्रीन प्लस येलो. आता हे जे कलर स्कीम आहे, तर याच्यामध्ये हे 2 मिक्स करून कलर केले की त्याचा टर्शरी कलर तयार होतो. कलर स्कीममध्ये कलर्स यूज करायचे आहे. वॉर्म कलर, कूल कलर. आता वॉर्म कलर तुम्हाला माहिती नसेल. वॉर्म कलर जे कलर व्हीलच्या ग्रीन, ब्लू, पर्पल, व्हायलेट, ओके, हे कलर जे आहे ते वॉर्म कलर आहे, कूल कलर आहे. आणि वॉर्म कलर म्हणजे येलो, ऑरेंज, रेड हे वॉर्म कलर आहेत. मोनोक्रोमॅटिक कलर स्कीम म्हणजे एकच कलर स्कीम तुम्हाला त्यात थोडं व्हाईट ॲड करायचं आहे. त्याच्यामध्ये शेड्स तयार होतात आणि टिंट म्हटलं तर टिंट होतात आणि शेड्स म्हटलं तर ब्लॅक कलर ॲड करावा लागतं. हे बघा, याच्यामध्ये रेड कलर आहे. रेडमध्ये जर व्हाईट केला तर टिंट ऑफ रेड आणि रेडमध्ये जर लिटिल ब्लॅक दिला तर शेड ऑफ रेड्स. आणि ही आहे मोनोक्रोमॅटिक कलर स्कीम. लाईट, डार्क टू लाईट अँड लाईट टू डार्क. हाय की लो की वगैरे काही गरज नाही आहे. हे बघा, हे वॉर्म कलर, हे सगळे बाहेरचे जे आहे कूल कलर्स. आता कॉम्प्लिमेंटरी कलर स्कीम, ॲनालॉगस कलर स्कीम म्हणजे कोणताही एक कलर 3 कलर घ्यायचे आहे ज्या कलर व्हीलमध्ये कंटिन्युअस येतात. कॉम्प्लिमेंटरी कलर स्कीम, 1 प्रायमरी कलर अँड 1 सेकंडरी कलर. म्हणजे त्याचा ऑपोजिट कलर व्हीलमध्ये ऑपोजिट कलर, जसं की ब्लूचं ऑरेंज, रेडचं ग्रीन, येल्लोचं पर्पल. प्रायमरी कलर तर तुम्हाला माहितीच आहे. ऑपोजिट कलर बघा त्याचे हे आहे ब्लूचं ऑरेंज. आता ॲनालॉगस कलर स्कीममध्ये बघा हे 3 प्रकार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला असं ओव्हरलॅपिंग केलेलं, पण त्याला ब्लॅक स्केच पेनची बॉर्डर करायची नाही. जर तुम्हाला एप्रिशिएट पाहिजे तर ह्या टिप्स नक्की फॉलो करा. याच्यामध्ये टेक्निक्स आहे. मोसॅक टेक्निक्स, शेडिंग. ओके, ही मोसॅक टेक्निक झाली, ही शेडिंग झाली. ही स्टिपलिंग टेक्निक्स, ही कलरिंग विथ द शेप ऑफ सीड्स. तर याच्यामध्ये ही आणि ही ह्या 2 आहे, ह्या 2 इझी आहेत. ही आहे ग्रेडेशन आणि हे टेक्स्चर. तर तुम्ही पुष्कळ सारे टेक्निकचा यूज करा.